अनंत टी दे रिफ्रेश हमी। सावंतवाडी शहरात दहीहंडी उत्सव मोठ्या दणक्यात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यात आला। गोविंदा रे गोपाळाच्या जयघोषात गोविंदा मैदानात उतरला। अमेय तेंडुलकर मित्रमंडळाच्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून मुरलीधर मंदिरातील मानाची दहीहंडी फोडत दहीकाल्याचा प्रारंभ करण्यात आला। हा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती। गेले 10-12 वर्ष आम्ही या गोविंदाची सेवा करत आलो आहोत आणि ह्या गोविंदाने आम्हाला अशीच सेवा करायची संधी दिली आणि यापुढे तो देईल अशी आम्ही आशा करतो। त्याचप्रमाणे ह्या जे तुम्ही आता युवा वर्ग बघत आहात त्यांचं खरोखर आभार मानले पाहिजे, कारण या पूर्ण आपल्या मोबाईलच्या युगामध्ये ऍक्च्युली हा साहसी खेळ आहे आणि हा साहसी खेळाचा दर्जा सरकारने पण लिहिला आहे। तो GR आम्हाला भेटला नाहीये, पण तरी सुद्धा आपले हे जे युवा वर्ग आहे उत्स्फूर्तरित्या गेले 15 दिवस प्रॅक्टिस करून आज आम्ही याच्या पुढे ज्या 17-18 दहीहंडी आहेत त्या आम्ही एकदम शिस्तबद्धरित्या फोडण्यासाठी आम्ही निघत आहोत। म्हणूनच आता म्हणजे तुमच्या सर्व पत्रकार बांधवांचे पण मी खूप आभार मानतो की आम्ही तुम्हाला शॉर्ट नोटीस दिल्यावर म्हणजे न देता सुद्धा तुम्ही आलात आणि तुमचे खरोखर सर्वांचे आभार आहे। आणि मी सर्व माझ्या मित्रमंडळाचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आम्हाला ह्या कृष्णाची सेवा करण्याची संधी मिळते। त्याचप्रमाणे माझे सगळे मित्र आहेत सगळे म्हणजे तुम्ही बघत असाल त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्यांचा उत्साह आता आम्ही आज तुम्ही तुमचे सर्व तुमचे हे अनुभवणार आहोत। ऐतिहासिक वारसा लाभलेलं मुरलीधर मंदिर, या मुरलीधर मंदिरातली मानाची दहीहंडी फोडल्यानंतर अमेय तेंडुलकर मित्रमंडळाचे हे गोविंदा आहेत, हे शहरातल्या दहीहंड्या फोडण्यासाठी निघालेले आहेत। मोठा उत्साह जल्लोष तुम्ही पाहू शकत असाल गोविंदामध्ये पाहायला मिळतोय। अगदी कोरोनानंतर ज्या पद्धतीनं निर्बंध हटवले गेले त्यानंतर आजचा सण उत्साह गेल्या वर्षापासून मोठ्या दिमाखात साजरे होत आहेत, त्याचंच एक उदाहरण आपण पाहतोय सावंतवाडीत या गोविंदांकडनं पाहायला मिळतात। अमेय तेंडुलकर मित्रमंडळांच्या या गोविंदांकडनं पहिली मानाची दहीहंडी ही फोडली गेली आहे आणि आता शहरातल्या ज्या मानाच्या दहीहंड्या आहेत जवळपास 18हून अधिक दहीहंड्या फोडत हे गोविंदा आहेत ते रवाना होतात। हे दृश्य दाखवतोय ही गोविंदा पथकाची।
जगभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.